आगामी विधानसभा निवडणुकीसाठी बहुजन वंचित आघाडीकडनं शेवगाव पाथर्डी मतदार आघाडी प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक किसन चव्हाण यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर करून येत्या सोमवारपासून जिल्हा अमरापूर गटापासून प्रचार सभेचं नियोजन केलंय. या संदर्भामधील घोषणा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीकडनं शेवगाव पाथर्डी मतदार आघाडीचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक किसन चव्हाण यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर करून येत्या सोमवारपासून जिल्हा परिषदेच्या अमरापूर गटापासून प्रचार सभेचं नियोजन केलंय. याबाबत पाथर्डीच्या शासकीय विश्रामगृहावरती शनिवारी दुपारी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही घोषणा केली आहे. जिल्ह्यामधील पहिली उमेदवारी वंचितकडनं जाहीर झाली आहे. दरम्यान यावेळी बोलताना चव्हाण पुढे म्हणाले की राज्यामधील सर्व जागांसाठी मुलाखती घेण्याचा कार्यक्रम सुरू झालाय. नगर जिल्ह्यासाठी उद्यापासून मतदारसंघ मुलाखती सुरू होणार आहे. गेल्या 70 वर्षांपासून सत्तेपासून जो घटक वंचित राहिला आहे त्यांना उमेदवारी देताना प्राधान्य असणार आहे. अनेक प्रस्थापित मंडळी वंचितकडे उमेदवारीसाठी फिरत आहेत. मतांचा गठ्ठा सर्वसामान्य जनतेशी असलेली नाळ त्यामुळे वंचित आघाडीकडे मतदारांचा ओढा आहे. कुठल्याही मतदारसंघामधून उमेदवार दिला जाणार नाही. प्रस्थापित नेते त्याच उमेदवारांना मतदार सुद्धा कंटाळले आहेत. एकही साखर कारखानदार आमचा उमेदवार नसेल. आघाडीचे संस्थापक प्रकाश आंबेडकर यांनी 2 दिवसांपूर्वी मुंबईमध्ये बोलवून शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे उमेदवारीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये बदल होणार नाहीये. आम आदमी पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आमदार बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्ष अशा पक्षांच्या बरोबर आघाडीसाठी बोलणी सुरू आहे. शिवसेना भाजप हा आमचा प्रमुख विरोधी पक्ष असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वगळता कोणाबरोबरही युतीबाबत बोलणी करण्याची तयारी आहे. ज्यांनी आमच्या नेतृत्वावरती टीका करत वंचितांची वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केलाय ते लवकरच पुन्हा पक्षामध्ये सक्रिय होतील. त्यांच्या बरोबर पक्षाबाहेर जाण्याची कोणाचीही मानसिकता नव्हती. सत्तेसाठी पैसा, घराणेशाही यामधनं पुन्हा पैसा या गोष्टींना मतदार विटले आहेत. लोकांची बदललेली मानसिकता निकालांवरून दिसणार आहे. स्थानिक विषयांना बगल देत सत्तेसाठी एका पक्षामधनं दुसऱ्या पक्षामध्ये जात याची आपापसामध्ये लढाई सुरू आहे. लोकसभा निवडणुकीची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीमध्ये होणार नाही, वेगळं चित्र पुढे येणार आहे. दरम्यान यावेळी केदारेश्वर कारखान्याचे अध्यक्ष अॅडव्होकेट प्रताप ढाकणे आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या मार्फत संपर्कामध्ये येऊ इच्छितात, आपल्याला बसावे लागेल असंच चर्चेत म्हणायचं आणि भाषणामधनं मात्र वंचितवाले माझ्या संपर्कामध्ये आहेत असं सांगायचं अशी दुहेरी भूमिका ठीक नाहीये. आमच्याकडे उपऱ्यांना उमेदवारी नाहीये, साखर सम्राटांना तर अजिबात नाही. वंचित आघाडीला कोणाचीही आवश्यकता नाहीये, आम्ही सक्षम आहोत. त्यामुळे पाथर्डी शेवगाव मतदारसंघाचा तर प्रश्नच नाही असं चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे अॅडव्होकेट ढाकणे यांना कोणाची उमेदवारी मिळणार की अपक्ष लढणार याकडे त्यांच्या समर्थकांचं लक्ष लागलंय. ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. कदाचित या निवडणुकीची आचारसंहिता सप्टेंबर महिन्यामध्ये 15 ते 20 तारखेच्या दरम्यान जाहीर होणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या पार्लमेंटरी बोर्ड महाराष्ट्रभर फिरतोय, मुलाखती घेत आहे. 288 मतदारसंघाची तयारी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. अनेक इच्छुक उमेदवार आमच्याकडे येत आहेत. विशेष करून शेवगाव पाथर्डी या विधानसभा मतदारसंघामध्ये खूप चांगल्यापैकी वंचित बहुजन आघाडीचं नेटवर्क आहे. हे सगळं नेटवर्क बघता या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामधील केदारेश्वर कारखान्याचे चेअरमन प्रताप ढाकणे तालुकाभर फिरतायत आणि तालुक्यातल्या लोकांशी चर्चा करतायत, संवाद साधतायत. एकीकडे ते आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून मला वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी द्या अशी गळ घालतायत आणि दुसरीकडे लोकांमध्ये जाऊन संभ्रम पसरवतात की वंचित बहुजन आघाडी माझ्या संपर्कामध्ये. खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये आम्हाला बाहेरच्या उमेदवाराची अजिबात गरज नाही. इथं वंचित बहुजन आघाडीमध्ये इतके सक्षम उमेदवार आहे, त्यामुळे आम्हाला उपऱ्या उमेदवाराची गरज नाही असे कार्यकर्त्यांच्या देखील भावना आहे. 288 मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी मागच्या आठवड्यामध्ये मुंबईला बोलून घेऊन मुंबईच्या मुलाखती चालू असताना देखील मला बोलून घेतलं आणि त्यांनी मला सांगितलं की 288 मतदारसंघामध्ये आपल्याला उमेदवार द्यायचेच आहे. ती यादी साधारणपणे 1-5 सप्टेंबरच्या आतमध्ये आपण जाहीर करणार असू, परंतु तुम्ही मात्र 288 पहिली उमेदवारी शेवगाव पाथर्डी या मतदारसंघामध्ये तुमची उमेदवारी मी जाहीर करतो. तुम्ही जाऊन शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये स्वतःच
काम सुरू करायचं आहे निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं. आदरणीय बाळासाहेबांनी मला आदेश दिलेले आहेत, त्यामुळे शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये मी सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन 2 दिवस शेवगावच्या आणि पाथर्डीच्या बैठका केल्या. सगळ्या कार्यकर्त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या की बाळासाहेबांचा आदेश आहे, बाळासाहेबांनी सांगितलेला आहे की या मतदारसंघामध्ये तुम्हाला उमेदवारी करायची आहे. त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे की हा या मतदारसंघामध्ये मी उमेदवारी करावी, आणि या दृष्टीने आम्ही कामाला लागलेलो आहोत. सोमवारी 26 तारखेपासून अमरापूर या गटातनं आम्ही वंचित बहुजन जोडो अभियानाला सुरुवात करतोय. शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये 6 दिवस हा कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. गावोगाव जाऊन वंचित बहुजन समाजाला जोडणार आहोत. ही लढाई प्रस्थापितांच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं विस्थापित समूहातली आहे, आणि त्यामुळं ही लढाई अतिशय टोकदार होणार आहे. अनेक वर्षापासून ज्यांना ज्यांना इथल्या प्रस्थापितांनी प्रस्थापित पक्षांनी नाकारलं, त्यांना खऱ्या अर्थानं संधी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी राज्यभर करणार आहे, आणि अशा समूहांना उमेदवाऱ्या देणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वंचित बहुजन समाजातला जो वोटर आहे तो आदरणीय बाळासाहेबांकडे आणि वंचित बहुजन आघाडीकडे आकर्षित केला. आता चर्चा चालू आहे. आमच्या संपर्कामध्ये काँग्रेस आहे, त्याच्यानंतर बच्चू कडू आहेत, तुमच्या आप आहे, त्याच्यानंतर राजू शेट्टींची स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे. ही चर्चातनं आम्ही 5 सप्टेंबर पर्यंत जागेचा विषय तो देखील आदरणीय बाळासाहेबांनी आमचं पार्लमेंटरी एकंदरीत लोकसभेला जे काही मतदारांनी आम्हाला कौल दिलेला आहे 42 लाख मतं आणि औरंगाबादची आमची लोकसभा, हा कौल आमच्या बाजूने असल्यामुळे आजचं चित्र जे आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसमधून इनकमिंग होत आउटगोईंग होत आहेत आणि भाजपमध्ये ते जात आहेत स्वतःला वाचवण्यासाठी, त्यांच्या चौकाशा लावल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की भाजप आणि सेना यांची फाईट कोण करत तर ती आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी करणार आहे. त्यामुळे निश्चितच विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी ही मात्र मास्टर किंग होणार. यावेळी पत्रकार परिषदेला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रकाश भोसले, ज्येष्ठ नेते प्राध्यापक स्वरूपचंद गायकवाड, तालुका अध्यक्ष रवींद्र मस्के, पप्पू बोर्डे, अरविंद सोनटक्के आदी पदाधिकारी इथे उपस्थित होते. सचिन तेंडकर, C24 पाथर्डी. सबस्क्राइब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.